कसे काय मंडळी, तर आज असा 9 तारीख आणि शनिवार असल्यामुळे माका असं सुट्टी, तर मास्क वगैरे लावले, रेडी झाले, बाबून दरवाजा वगैरे बंद केले आणि पहिली गोष्ट तर आपणाक जाऊचा असता म्हणजे बाबू कामावरती सोडूक, तर कामावरती वगैरे सोडलंय आणि ऊन एवढा जबरदस्त पडा होता ना की विचारूच नका. तर आई पण कामानिमित्त येलेली कुडाळाक, तर आपणाक आई घालूक जायचं होतं. आईचं काम वगैरे झाला, आई घेतली आणि परत एकदा आपण निघालो घराच्या दिशेने. तर जाता ते घेतलं छोटंसं स्टॉप आणि या हॉटेलची ना आईच्या खूप आठवणी जोडलेल्या असत. तर आम्ही हैसरच ना पॅटीस आणि वडापाव घेतो, एकदम जबरदस्त असत. तर आमची तर पुढे पॅक झाली आणि आम्ही डायरेक्ट निघालो आमच्या सुंदर घराच्या दिशेने. घराकडे तर येऊन पोहोचलो आणि आईन दरवाजा उघडून घेतल्यानंतर आतमध्ये येते आणि बघते तर टाइम झालेलो करेक्ट 12:26 आणि मी कुठं गेलेले तर मस्तपैकी हेअरकट करून घेतले. तर पहिली म्हटलं जाऊया आणि पटकन आंघोळ करून येऊया. तर आपली आंघोळ वगैरे झाली आणि आपण झालो रेडी. तर आतमध्ये येले तर आईन पुढी तर उघडून घेतले आणि मस्तपैकी पॅटीस आणि भजी होती, तर थंडा पण होता. तर मंडळी तुम्ही सुद्धा पॅटीस आणि थंडा पिऊ घ्यावा. आणि उशीर झालेला तर आई म्हणाली आज तुका मस्तपैकी ताकाची कढीच करून घाल.